सुकन्या, रंगपंढरीमध्ये तुझं मनापासून स्वागत. धन्यवाद. आणि मी तुला आहो जाहो ताई असं काही म्हणू शकत नाही, कारण ते मला थोड्या वेळाने जरा फार ऑकवर्ड व्हायला लागेल. त्यामुळे सुकन्या अशी नेहमी हाक मारते तशी मारणार आहे. आणि जसं माझं तुझ्यावर प्रेम आहे तसं मराठीतल्या सर्व रसिकांचं आहे, तुझ्या अभिनयावर, तुझ्या शैलीवर. आणि त्यातल्या त्यात आज आपण जास्त करून तुझ्या नाटकांवरती बोलणार आहोत, कारण रंगपंढरी असा विषय आहे. मग ह्या सगळ्यामध्ये तुझी महत्वाची नाटकं कुसुम मनोहरलेले, जन्मगाठ, लेकुरे उदंड झाली, सेल्फी आत्ताचं, नागमंडल आहे आणि अजून माझ्याकडनं काही राहिली असतील तर तू सांगशीलच. सो ह्या सगळ्या प्रवासाविषयी आम्हाला ऐकायचंय, त्यातल्या तुझ्या एखाद्या भूमिकेपर्यंत पोहोचण्याच्या प्रोसेसविषयी जास्त ऐकायचंय. पण ह्या सगळ्या तांत्रिक बाबींना सुरुवात करण्यापूर्वी सुरुवात कशी झाली सांग. खरं तर असं आपण म्हणू की मी जिथे राहते, म्हणजे माझं आता माहेर अमृत कुंभ सोसायटी दादरला आहे. ती पूर्वी डोंगरेबाग म्हणून होती. ती दादरमध्ये खूप फेमस होती त्यावेळेला, कारण पूर्वी सोसायटी अशी खूप कमी होती. तर त्यावेळेला आमच्याकडे अजूनही आजपर्यंत तिथे दीपोत्सव असतो. आमच्याकडे गणेशोत्सव नसतो, दीपोत्सव असतो. कारण गणेशोत्सव म्हणजे आमच्या सगळ्यांकडे, त्या पूर्वी अशा 2 चाळी होत्या, मैदान होतं, चिकूचं झाड होतं, आमच्याकडे अजूनही विहीर आहे. चिकूचं झाड नसलं तरी सुद्धा अजून आम्ही असंच अनाऊन्स करतो की चिकूच्या पटांगणात जमावे. तर त्याच्यामुळे तसं एक वातावरण होतं. आणखीन सगळ्यांकडे 1.5 दिवसाचा गणपती, त्याच्या जवळजवळ 52 गणपती आमच्याकडे आहेत सोसायटीमध्ये. आणि आम्हाला त्या केळीवाल्याच्या गाड्या असतात ना, तशा 4 गाड्या लागायच्या. सगळ्यांचे 1.5 दिवसाचे गणपती एकत्र निघायचे. आणि आधी टाळ मृदुंग वगैरे असं टिपिकल आमचं आम्ही निघायचो. तर आम्ही गणेशोत्सव न करता दीपोत्सव करायचो. आणि त्या दीपोत्सवामध्ये आम्ही स्टेज बांधायचो, आम्ही प्रॉपर्टी जमा करायचो. माझे दादा, माझे बाबा हे दोघेही कमर्शियल आर्टिस्ट, त्यामुळे सेट रंगवण्याचं काम त्यांचं असायचं की बुकशेल्फ दाखवायचं आहे, पण ते रंगवायचं ते, आणि ते बुकशेल्फ दाखवायचे की ते लोकांना असं वाटायचं की खरंच तिकडे कपाट आहे पुस्तकांचं. तर प्रॉपर्टी ह्याच्या घरातून आण, त्याच्या घरातून आण, असं सगळं असायचं. तर तिथून मला वाटतं सुरुवात झाली असेल माझी, कारण 3 वर्षाच्या मुलापासून 70 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत आमच्याकडे सगळ्यांनी स्टेजवरती येऊन काही ना काहीतरी काम करायचं. काही म्हणजे आता 3 वर्षाचं बाळ आहे, ते घरात तू काहीतरी गाणं लावलंय, त्याच्यावर नाचतंय, तर त्याला सुद्धा आणून तिथे घरातलं गाणं लावून ते नाचतं, आम्ही टाळ्या वाजवतो, त्याला काहीतरी बक्षीस देतो. आणि तेव्हाची बक्षिसं म्हणजे 1 रुपया, 2 रुपये, फार फार तर 5 रुपये. आणि अतिशय नाटक आवडलं, अख्ख्या नाटकाला मिळून 10 रुपयाचं बक्षीस असायचं. असं ते एक सगळं होतं. आणि मग तिथून माझी सुरुवात झाली असं मी म्हणेन. आणि मग त्याच्यानंतर बालमोहन विद्या मंदिर. बालमोहन विद्या मंदिरमध्ये विद्याताई पटवर्धन, ज्या आमच्या बहुतेक जणांचे गुरु आहेत, म्हणजे त्यांच्या हाताखालनं अनेक जणं आज गेले अनेक जण काम करता येतात, सिरियलमध्ये, फिल्म्समध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी कामं करतात. विद्याताईंनी आम्हाला शिकवलं असं नाही, पण त्या ज्या आमच्याकडनं करून घेत होत्या किंवा ज्या आम्हाला प्रत्येक वेळेला ह्या कॉम्पिटिशनला जायचं आहे, इथे जायचं आहे. आणि म्हणशील तर मी वाचिक अभिनय खूप कमी केला, मी नृत्यामध्ये असायची. कारण खोटं वाटेल तुम्हाला, 5वीपर्यंत मी तोतरी होते. हो, कारण माझी आई मला सांगते की माझ्या वेळेला जेव्हा आई प्रेग्नंट होती तेव्हा चिकनी सुपारी खूप खाल्ली तिने, तर चिकनी झाले नाही पण माझं जीभ मात्र जड झाली आणि मी तोतरी होते. मग त्यावेळेला माझी आई कुठून तरी तिने एक आयुर्वेदिक औषध आणलं होतं, ते जिभेला लावून मी बसायची तासन तास, ती जीभ अशी बाहेर काढून बसायची मी. आणि मग मी नीट बोलायला लागले. खरं तर तोपर्यंत मला नीट बोलता येत नव्हतं, त्यामुळे मी कधी नाटकात असं काम केलेलं नव्हतं. डान्स कितीही सांगा मी करायला तयार आहे, पण बोलायचं असेल तर मी कधीच असं केलं नाही. त्यामुळे बालमोहन विद्या मंदिरमध्ये इकडे डान्स कॉम्पिटिशन आहे, ते डान्स कॉम्पिटिशन आहे, मग नुसतंच उभं राहायचं आहे, मग अशाला मी असायची विद्याताईंबरोबर. आणि दुसरं एक अट्रॅक्शन आम्हाला असं होतं की आपण कुठल्याही कॉम्पिटिशनला गेलो की एकतर शाळा बुडवता यायची आणि दुसरी गोष्ट टॅक्सीतून त्यांच्याबरोबर जायला मिळायचं. आणि विद्याताई स्वतः खादाडबोके असल्यामुळे आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणचं काय काय छान खायला मिळायचं. आणखीन अजून एक महत्त्वाचं होतं, आताच्या मुलांना तेवढं वाटणार नाही अट्रॅक्शन, किंवा तुलाही एवढं कदाचित वाटणार नाही, पण कार्यक्रमाहून आल्यानंतर
दादांना भेटायचं. दादासाहेब रेगे जे आमचे फाउंडर आहेत बालमोहन शाळेत आणि आमचं सगळ्यांचं दैवत आहे असं आपण म्हणू. तर त्यांना भेटायचं जाऊन आणि त्यावेळेला ते आम्हाला रंगीत खडूंचा एक बॉक्स द्यायचे प्रत्येकाला. तर हे आम्हाला खूप महत्त्वाचं वाटायचं की आपल्याकडे रंगीत खडू आहेत, गुलाबी, हिरवा, निळा, फळ्यावरचे चॉक्स म्हणतो त्याला, ते रंगीबेरंगी आम्हाला मिळायचे आणि त्याच्यामध्ये आम्हाला जास्त आनंद की ते जास्तीत जास्त कोणाकडे आहेत. दरम्यानच्या काळात सरगम नावाची फिल्म आली होती, त्याच्यामध्ये डफलीवाले गाणं होतं. माझ्या ताईला कळलं होतं आणि त्यावेळेला नवीन तो ग्रामोफोन आला होता, म्हणजे रेकॉर्ड अशी लावायची. तर दरम्यानच्या काळामध्ये माझ्या ताईला हे कळलं होतं की मी कधी सुट्टी असली किंवा घरी असले की पहिल्यांदा ते लावायचं सरगम डफलीवाले, एकटंच घरातलं काय काय ताटबीट घेऊन नाचायची मी. आणि त्यांना घरातल्यांना कंटाळा आला की चला गाणं लावूया सुकन्या नाच, की मी नाचायची. तर ती म्हणाली की हिला जर एवढी आवड आहे तर आपण बघूया आपल्याकडे कुठे क्लास आहे का, डान्स क्लास. तर आमच्या घरचे आपल्याला फी वगैरे काही परवडणार नाही एवढी, मध्यमवर्गीय. आणि त्यावेळेला मी प्रत्येक घरामध्ये गाणं शिकायच्या मुली, नृत्याला एवढं नव्हतं आणि आजूबाजूला आपल्या कुठे क्लास आहे किंवा काही माहिती नाही. मग ताईंनी शोध घेतला तेव्हा कळलं की वनिता समाजमध्ये सुचेता भिडे चापेकर ज्या गुरु पार्वती कुमारांचे शिष्य आहेत त्या क्लासेस घेतात भरतनाट्यमचे. तर मग आणि त्यावेळेला ताई आमच्या फक्त 25 रुपये फी घ्यायच्या महिन्याला. ते सुद्धा त्यावेळेला खरं खूप होतं, पण 25 रुपये फी परवडू शकते आपल्याला, एवढं आपण करू शकतो. आणि मग मी शाळेतून डायरेक्ट समर्थ व्यायाम मंदिरमध्ये जायची. समर्थ व्यायाम मंदिरमध्ये जिम्नॅस्टिक करून झालं की मग डान्स क्लासला जायची, कारण तो 6:30-7चा असायचा. मग ताईंकडे मंगळवार आणि शनिवार अजूनही मला आठवत आहे. आणि मग त्यांच्याकडे मी जवळजवळ 6 वर्ष शिकले भरतनाट्य नृत्य. दरम्यानच्या काळात साधारण 1982 असेल, मी 7वीत होते तेव्हा. तर तेव्हा पेपरामध्ये ॲड आली होती की आविष्कार चंद्रशाला एक नवीन नृत्यनाट्य सादर करणार आहे, त्याच्यासाठी मुलींची ऑडिशन चालू आहे. तर जे इंटरेस्टेड आहेत त्यांनी येऊन तिथे छबिल्ला शाळेमध्ये ऑडिशन द्यावी. तर सोसायटीतल्या काही मैत्रिणी म्हणाल्या आम्ही जाणार, तू पण चल. म्हणलं नाही, मला नाटक्या बिटक्यात काही काम नाही करायचं. मला अजूनही आठवते मी डप्पर खेळत होते तेव्हा. मी खूप टॉम्बॉय होते. दादा माझा खूप असा गरीब शांत, त्यामुळे सोसायटीतली मुलं त्याला खूप छळायची आणि मी त्यांना जाऊन खूप मारायची. मी खूप माऱ्या केल्या आहेत. तर तेव्हा मग मी म्हटलं मी काही येणार नाही, तुम्ही जा, मला काही इंटरेस्ट नाही. अगं आमच्याबरोबर म्हणून चल, आपण सगळ्यात जाऊया. तर आम्ही म्हटलं ती मे महिन्यातलं नाटक आहे. म्हटलं कुठलंही असो आहे नाटक, मला नाटकच करायचं नाही मुळात, मला आवडतच नाही ते नाटक बिटक. आणि तरी आम्ही त्यांच्याबरोबर गेले. आणि गेल्यानंतर तिथे मला दादा म्हणाले तू पण उभी राहा. राहू दे उभी, आता एवढा मोठा माणूस आपल्याला सांगतोय. कारण दादा बघितलं त्यांच्या प्रेमात पडू असे दादा होते. पांढरी शुभ्र दाढी, रवींद्रनाथ टागोर कसे होते तसे गुरु पार्वती कुमार होते. इतकं गोड बोलत होते. आणि ते तर आम्ही त्यावेळेला 300 मुली होतो आणि 300 मुलींना त्यांनी एकच स्टेप दिली होती आणि आम्ही सगळे नाचत होतो. त्याच्यातून त्यांनी 100 मुलींना बाजूला काढलं. त्याच्यामध्ये आम्ही शिल्पा नवलकर, निशिगंधा वाड, किशोरी शहाणे ह्या सगळ्या आम्ही मुलींना आम्हाला बाहेर काढलं. मग ते झाल्यानंतर आतल्या एका खोलीमध्ये सुलभाते देशपांडेंनी आमची अभिनयाची एक चाचणी घेतली. मग तिने आम्हाला गोष्ट सांगितली, मला अजूनही आठवते की तुम्ही मासा आहात आणि तुम्ही छानपैकी समुद्रामध्ये फिरताय. मग एक काहीतरी बोट आली, मग त्या बोटी मग खालनं तुम्ही गेला, मग एकाने जाळं टाकलं तुमच्यावरती, त्या जाळ्यात तुम्ही अडकलायत आणि अडकलं त्यातून सोडण्याचा तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करताय पण सुटत नाही आहात. तुम्हाला असं वाटतं आता आपण जाणार म्हणून एकमेकांना मिठ्या मारताय, एकमेकांशी बोलता, आता काय करू शकतो. अचानक तो सोडून देतो आणि तुम्ही मोकळे झालात. अशी ते एक गोष्ट तिने आम्हाला त्यावेळेला सांगितली होती. आणि ते केल्यानंतर मग ती म्हणाली की तू सिलेक्ट झाले. ओके ठीक आहे ना, म्हटलं सिलेक्ट झाले, तुमच्या पालकांना उद्या बोलवलं आहे म्हणून सांगा. म्हटलं बरं. मी गेले. मी काही माझ्या आईबाबांना सांगितलेलं नाही, कारण मला करायचंच नव्हतं ना काम, त्यामुळे मी कशाला सांगू, मी तुमच्यावर आले म्हटलं. पण माझी एक मैत्रीण आहे, तिने जाऊन माझ्या आईकडे चोंबडेगिरी केली. ती म्हणाली की असं बोलवलं आहे, माझे आई बाबा येणार आहेत, भारतीचे पण येणार आहेत, तर तुम्ही पण या. तिला सिलेक्ट केलं आहे आणि जिच्याबरोबर गेलो तर तिला सिलेक्ट केलं नव्हतं. तर आम्ही सोसायटीत 5-6 जणी गेलो होतो तिकडे. आई बाबा माझे गेले तिकडे आणि सांगितलं की मे महिन्यामध्ये आपलं रिहर्सल होणार आहे
आणि मग प्रयोग असेच सुरू होतील. शाळा सुरू होईपर्यंत रोज प्रयोग होतील इथे छबिलदासला. मग नंतर मुलींची शाळा बघून आपण करू म्हणून. आई म्हणाले उत्तम, घेऊन टाका. म्हणलं घेऊन टाका मला विचारा. मग कारण रोजची मारामारी कोण सहन करणार ना घरचे. तर घरातली ब्यात बाहेर जाते म्हणून मला तिकडे टाकलं. पण तिथे गेल्यानंतर म्हणजे असं पूर्वीची लोक म्हणायची ना, एकदा तोंडाला रंग लागला की तो मरेपर्यंत जात नाही. तर तिथे गेल्यानंतर ना ती जी काही जादू होती ना, एक तर सतत आम्ही दिवसभर नाचायचो तिकडे. त्याच्यामुळे ते आवडत होतं मला. ते रेकॉर्डेड होतं, आम्हाला कुणालाच काही बोलायचं नव्हतं. त्याच्यामुळे अजून खुश झाले. आणि आम्ही 75 मुली एका वेळेला नाचायचो. 75 मुली, त्याच्यात 4 मुलगे, असे 100 जण आम्ही होतो. तिथून मग माझी खरी सुरुवात झाली. सुकन्या, पहिलं कमर्शियल नाटक कुठलं आणि ते करताना काय आव्हान म्हटलं? कमर्शियल म्हणजे आपण जर म्हणायला गेलं की ज्याच्यातून तुम्हाला बिदागी मिळते, तर तसं पहिलं नाटक वेगळं आहे. पण प्रेक्षकांसमोर मोठ्या थिएटरमध्ये असं जर आपण बघायला गेलं तर झुलवा. झुलवा हे आपण म्हणू शकतो की माझं पहिलं कमर्शियल नाटक असेल. फक्त बिदागी मिळाली नाही, पण झुलवामुळे नाव झालं, लोक ओळखायला लागली आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या स्टेजवरती त्याचे प्रयोग झाले. म्हणजे पहिलं जे त्याची सुरुवात पण अशी झाली, म्हणजे मला ध्यानीमनी पण नव्हतं खरं तर माझ्या की ते नाटक माझ्याकडे येईल. कारण दुर्गाजली गौरीनंतरच सुलभाताई देशपांडेंनी मला ईश्वरच्या शूटिंगसाठी पाठवलं. ईश्वर नावाचा सिनेमा होता. अनिल कपूर, विजया शांती, सदाशिव अमरापूरकर, भारती आचरेकर, विनोद मेहरा असे खूप तगडे लोक होते त्याच्यामध्ये. सदाशिव अमरापूरकर. तर त्याच्यासाठी सुलुमावशींनी मला पाठवलं होतं. तर मी आईला म्हणलं आपल्याला माहितीच नाही सिनेमा म्हणजे काय, आणि हे तर आई म्हणाली सुलुमावशी पाठवते ना, मग आपण जायचं, ते चांगलं असणार. आणि का माहिती नाही, माझ्या आईला नेहमी असं वाटायचं की जयश्री गडकर, सीमा देव, सुलोचनाताई ह्यांच्यासारख्या माझ्या मुलींनी व्हावं. त्याच्यासाठी प्रयत्न काहीही केलेले नाही आईने. कारण त्यावेळेला असं काही नव्हतं की फोटो सेशन करा, पाठवा, म्हणजे तोपर्यंत आम्हाला माहिती नव्हतं काही. तर आई म्हणाली सुलुमावशी म्हणते ना, मग आपण जाऊया. म्हणून ते मी पहिलं केलं. ईश्वर करून आल्यानंतर मला वामन केंद्रेने बोलवलं आणि वामन केंद्रे आणि शिवदास घोडके यांनी आविष्कारचंच महाभोजन 13व्याचं नावाचं नाटक डिरेक्ट केलं होतं. वामननी तेव्हा सेटिंग केलं होतं. तर मला बोलवलं. तो मला म्हणाला मनमाराटाईंच्या इथे ये. मी गेले. तो म्हणाले हे वाचून काढ बघूया. आम्ही खूप जण तिकडे होतो. भारत तांडेल, त्यांची सन्मित्र नावाची संस्था होती, त्याच्यामध्ये ललित जाधव, नरेश बापट, वैशाली तांबे असे खूप जण होते आणि सगळेजण वाचत होते. सयाजी शिंदे, गौरी केंद्रे, प्रतिभा अमृते सगळे होते आणि वाचलं मी नाटक. सगळेजण वाचत होते. तर म्हणलं काय सॉलिड आहे रे नाटक, मस्त आहे. मला आवडलं. म्हणलं सॉलिड आहे. जगनी कशी वाटली? म्हणलं बापरे तिथं सॉलिड आहे, तीच तुला करायची आहे. म्हणलं म्हणजे? त्यामुळे म्हणजे काही नाही, करायचं आहे आपल्याला. नाही म्हणलं मला नाही विचारायला वेळच नाही आहे. आपल्याला 15 दिवसांत संगीत नाट्य अकॅडमीला न्यायचं नाटक, त्यामुळे करायचं तुला. म्हणलं पण यातली भाषा आणि हे सगळे शिव्या आहे, म्हटलं मला नाही जमणार. त्यामुळे मला ऐकायचंच नाही आहे काही, कारण मी दुसरं काही डोक्यात नाहीच आहे माझ्या तुझ्याशिवाय. बापरे. आणि तू करायचंच ते नाटक. तर म्हटलं बरं करूया, तुला जेवढं कॉन्फिडन्स येतं. सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 2 वाजेपर्यंत आम्ही रिहर्सल करायचो. बापरे. त्यावेळेला उत्तम बंडू तुपेंची ती कादंबरी होती झुलवा, त्याच्यावरती चेतन दाता डायलॉग्स लिहायचा. ते झाल्यानंतर देवदत्त साबळे त्याच्यामधली गाणी लिहायचा. तिथेच तो म्युझिक करायचा. अरुण चांदीवाला ते बसवायचे आणि मग त्याच्यानंतर त्यातली जी भाषा आहे ती मला सयाजी शिंदे आणि गौरी केंद्रे शिकवायचे, कारण ती सगळी सातारकडची भाषा होती. बरं, घरात आईला म्हटलं तरी चापटी बसायची आणि त्याच्यामुळे तर या सगळ्या शिव्या, कारण ते देवदासींवरती नाटक होतं ते. तर हे कसं काय जमणार? मी आईला घरी जाऊन सांगितलं असं असं आहे. आई म्हणाली नाटक आहे ते, तुला करायला पाहिजे आणि बोललं पाहिजे तुला. तुझी आई किती हो ना, म्हणजे अजूनही ती तशीच आहे, म्हणजे की ना काम आहे ते तुला करायला पाहिजे. तर त्याच्यामुळे मी म्हटलं पण त्याच्यामध्ये शिव्या, तो म्हणाला ना करून घेणार आहे. म्हटलं हो. त्यामुळे करायचं, मग आपल्याला करायचं ना आता, हे त्याने सांगितलं आहे ना, त्याने एवढा विश्वास दाखवला आहे. म्हटलं बरं करूया. आणि मग आम्ही तशी रिहर्सल सुरू केली. बरं, त्या शिव्यांचा अर्थ काही कळायचं नाही. बरं, वामन सांगणार तरी कसं मला, कारण मी 12वीत होते फक्त तेव्हा. आणि आताच्या 12वीतल्या मुली, जी माझी मुलगी तर 12वीत आहे त्यामुळे कळतं, आणि माझ्या वेळची 12वीतली मुलगी, आम्हाला काही कळायचं नाही. आणि आता ह्या मुलींकडे कसं
मीडिया खूप आहे, एक्सपोजर एक्सपोजर खूप आहे, त्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे. आई मला माहिती आहे सगळं असं सांगतात, ही बाहेर जातेस आई असं असतं. त्यावेळेला आम्हाला काहीच माहिती नाही. त्याच्यामध्ये असं होतं की ती 16 वर्षाची मुलगी प्रेमात पडते, मग प्रेमातून तिचं विश्वासघात होतो पाटलाच्या मुलाबरोबर, मग ती जीव द्यायला जाते, मग तिचं कारान होतं. कारान म्हणजे पुरुषाबरोबर लग्न आणि झुलवा म्हणजे देवीबरोबर लग्न. तर मग ते होतं, मग ती दुसऱ्या गावात जाते, मग तिच्यावरती रेप होतो, मग तिथे ती दुसरा माणूस असतो तो तिच्याशी लग्न करतो, मग स्टेजवरतीच बाळणपण दाखवायचं होतं, मुलगी होते तिला. तर हे सगळं करायचं कसं पण? बरं ऐकायला तुम्हाला आत्ता खूप कसं तरी वाटेल, पण रेप होतो म्हणजे काय होतं बरं, हे सांगणार तरी कसं आणि कोण? म्हणजे गौरी केंद्र तरी कसं सांगणार, आईला तरी मी कसं विचारू, वामन तरी कसं सांगणार? तो म्हणाला काही नाही, ही मुलं तुला इकडनं इकडे इकडनं इकडे इकडे टाकतील, तशी तशी तू फिरत राहा गोल गोल. ओके, पण पुढे पोटात भयंकर जंत झालेत आणि तुला पोटात भयंकर दुखतं असं दाखव. कारण त्याच्या जे वेदना आहेत, त्याचं जे यातना आहेत, त्यामुळे दाखवू तरी कशी? हे कोण एक्सप्लेन करणार सगळं? हे कोण हे करणार? कारण तो वामन पण नवीन होता, तो NSD मधनं जे शिकून आला होता, मी पण लहान होते, हे सगळंच विचित्र होतं. पण तसं तसं मी करत गेले. त्याच्यानंतर शिव्यासुद्धा असं तो म्हणाला की जिथे मी तुला सांगेन ना तिथे स्ट्रेस द्यायचा, मी सांगेन तिथे थांबायचं, मी सांगेन तिथे पॉज द्यायचा, तसंच बोल. बरं, त्याने शिकवलं, तसं तसं मी करत गेले. ज्या शिव्यांचा अर्थ मला लग्न झाल्यानंतर कळायला लागलं काय ते. तर असं ते करत गेले आणि ते नाटक आम्ही बसवलं, 15 दिवसामध्ये बसवलं. संगीत नाटक अकॅडमीमध्ये आम्ही प्रयोग केला त्याचा आणि इतका सुंदर प्रयोग त्याचा झाला, दृष्ट लागेल असा. म्हणजे माझ्यावर विश्वास बसत नव्हता की आपण असं काही करू शकू, आपण इतके डायलॉग्स बोलू शकू, आपण 2 तास स्टेजवरती काम करू. कारण त्याच्यामध्ये गाणं होतं, नाच होतं, चेंजेस होते की आधी 2 वेण्या, परकर पोलका, मग नऊवारी साडी, आंबाडा, मग आई दाखवायची होती, मग मूल झालेलं दाखवायचं होतं. त्याच्यानंतर तो जो भंडारा आहे, देवीचा मुखवटा तोडून मोडून ती टाकते आणि जवळजवळ 1 किलो हळद मी अशी उधळायची स्टेजवर. तो भंडारा असा उधळायचा. बरं मला अस्थमा, माझ्याला करायचं काय? पण ते करायचं, आता ठरवलं ना. मग ते झाल्या कधी एकदा ब्लॅकआउट होतं आणि मी आज जाऊन स्प्रे घेते असं व्हायचं मला. पण ते मी करायची तिथे. तर तेव्हा मी तिथे नखरे नाही केले की मी नाही हे करू शकत, मग पिवळा रंगच द्या, हेच द्या, जे हल्लीच्या मुली करतात. तसं आम्हाला कधी सुचलं पण नाही आणि जमणार पण नाही. तर तेव्हा तिथे संगीत नाटक अकॅडमीला आमचा प्रयोग झाल्यानंतर तेव्हा तिथून मागून जाताना मला पायाला लागलंही होतं, रक्तबंबाळ झाला होता पाय आणि मी तिथे जाऊन उभी राहिले. शेवटचा तो भंडारा उधळला आणि उभी राहिले. तर त्यावेळेला ब्लॅकआउट झाला आणि ब्लॅकआउटनंतर पुन्हा एकदा लाईट आला, कर्टन कॉल द्यायचा होता सगळ्यांना आम्हाला. त्यामुळे उभे राहिलो. एक जवळजवळ 80 वर्षाचा म्हातारा असेल आणि तो येऊन पाया पडला तिकडे स्टेजवर आणि मला कसं रिॲक्ट व्हायचं हेही कळेना, कारण हा अनुभवच कधी घेतलेला नाही ना. म्हटलं क्या कर रहे हैं आप? तर म्हणे आप तो देवी हो, साक्षात देवी. आणि तो असा पाया पडला. मला सुधरेच ना की काय रिॲक्ट व्हावं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही रेग्युलर त्याचे प्रयोग करायला लागलो. त्याचे मी 36च प्रयोग केले खरं तर. मग नंतर आदिती देशपांडे करायला लागली. तर त्यावेळची जेवढी म्हणून बक्षीस होती महाराष्ट्रातली तेवढी सगळी बक्षिसं त्यावेळेला जगनीसाठी मला मिळाली. आणि तेव्हा मग लोक जरा जरा ओळखायला लागले की सुकन्या कुलकर्णी कोण. तरी जर तोपर्यंत आपण नाटकातच काम करायचं, सिरियलमध्ये काम करायचं, अभिनय क्षेत्र निवडायचं असं कधीच नव्हतं. सायमल्टेनियसली मला नृत्याचं चालूच होतं काम. आणखीन असं करता करता मग छोटी छोटी नाटकं करायला लागले पुढे. मग स्वामी केलं, संगम केलं मोहन वाघांकडे, पण त्याचे काही फारसे प्रयोग झाले नाहीत. पण एक अनुभव मात्र निश्चित मला मिळाला. त्यावेळेला जन्मगाठ नावाचं नाटक माझ्याकडे आलं आणि त्याच्यामध्ये एका नंतर म्हणजे मला कळलं की एका समीक्षकांनी लिहिलं होतं की केवळ 22 वाक्य असताना सुकन्याने नाटक का स्वीकारलं. की झुलवासारखं नाटक केल्यानंतर जे पूर्णतः तिच्यावर होतं हेही तिच्यावर असलं तरी सुद्धा केवळ 22 वाक्य तिच्या तोंडी असताना नाटक तिने का स्वीकारलं. तर त्यावेळेला क्षणभर वाईट वाटलं की असं का लिहावं. पण तेव्हा मला लक्षात आलं की जे मी नृत्यामधनं शिकले की अभिनय जो डोळ्यातून आपण करतो, आपल्या मुद्राभिनयातून करतो, हस्त आपण दाखवतो, त्याच्यामुळे जे मी शिकले
ते मला इथे कुठेतरी उपयोगी आलं की मी न बोलता सुद्धा प्रेक्षकांना खूप काही कळतं. जन्मगाठमध्ये कोण कोण जन्मगाठमध्ये- होतं, कोणाचं लेखन होतं काय? हां, जन्मगाठ हे काकस्पर्श नावाचा आता जो सिनेमा आला होता, हा हा मूळ कथा ती आहे. गिरीश उषा दातार यांनी हां, हां. लिहिलेली आहे ती काकस्पर्श नावाची गोष्ट. आणि त्याच्यावरती नाटक केलं माधव चिरमुल यांनी. हा शर्मा म्हणून आमचे एक ठाण्यातले प्रोड्युसर होते आणि त्याच्यामध्ये जे काम करणार होते, म्हणजे ना मी स्वतःला खूप भाग्यवान समजते हा की न मागता देवाने खूप काही दिलं आणि खूप चांगल्या कलाकारांबरोबर, खूप चांगल्या माणसांबरोबर मला काम करायला मिळालं. कलाकार खूप असतात पण माणूस पण चांगलं असणं महत्त्वाचं असतं. त्याच्यामधली कास्ट जर तू ऐकलीस ना तर तुलाही ते जाणवेल. विनय आपटे, लालन सारंग, उदय सबनीस, श्याम पोंक्षे, सीमा पोंक्षे, माधुरी भागवत, शशी वैद्य, किती नावं सांगू तुला. ह्या सगळ्यांबरोबर मला काम करायची संधी मिळाली. मी खूप लहान होते. जन्मगाठच्या वेळेला जस्ट 13वी-14वीत वगैरे होते मी. आणि ते मी नाटक करायला घेतलं. 15वीत होते सॉरी. आणि मग त्या नाटकाचे प्रयोग चालू झाले. नंतर मग 40 प्रयोग केले आम्ही. त्यावेळेला त्याची कथा तुम्हाला आता सगळ्यांना माहिती आहे कारण तुम्ही काकस्पर्श बघितले. त्यातली उमा मी करत होते. नाटकामध्ये दाखवलं होतं की तिला आकडी येते शेवटी. वेडीपिशी होते ती, भ्रमिष्ठ होते ती आणि आकडी येऊन ती तिथेच पडते स्टेजवर. जी विधवा आहे ती, बालविधवा आहे ती. बरोबर. तर आकडी येऊन मी पडायची आणि मी पडायच्या अगोदर लालनताई आणि माधुरी भागवत मला माधुरी नाही सुमित्रा जोगळेकर म्हणजे संपदाची मोठी बहीण, तर ते मला अशा पकडायच्या की अलगद मला त्या स्टेजवर ठेवायच्या. नंतर पडल्यानंतर मग रिप्लेसमेंट आल्या. त्यांनीही 5 प्रयोग उत्तम केले. बालगंधर्वच्या प्रयोगाला काय झालं माहिती नाही, मी नेहमीप्रमाणे स्वतःचा जोक सोडला, मागच्या मागे मी पडल्याने या दोघींनी मला पकडलंच नाही. काय सांगते. आणि एजवरती 2दा डोकं आपटलं माझं. ठाक ठाक असा डोकं आपटलं. पण कुठेतरी आपण अलर्ट असतो की मला माहिती होतं की जोपर्यंत काजवे चमकले होते मला, जोपर्यंत मी काही वाक्य बोलत नाही तोपर्यंत विनयचं स्वगत होऊ शकत नाही. कारण माझी वाक्य विनयच्या स्वगतामध्ये होती. जोपर्यंत स्वगत होत नाही तोपर्यंत पडदा पडू शकत नाही आणि तोपर्यंत माझ्यावर काही इलाज होऊ शकत नाही, उपचार होऊ शकत नाही. आणि मी काहीतरी वाक्य बोलले कारण त्याच्यातली सिच्युएशन अशी आहे की परपुरुष मला स्पर्शही करू शकत नाही, सावलीही पडू शकत नाही. कारण त्याच्यामध्ये असं होतं की विनय आपटेची म्हणजे त्या हिरोची जेव्हा बायको जाते तेव्हा तो बायकोला वचन देतो की परस्त्रीला मी स्पर्शसुद्धा करणार नाही. आणि हिचा जेव्हा नवरा गेलेला असतो तेव्हा त्याने त्याला वचन दिलेलं असतं की तुझ्या बायकोवरती परपुरुषाची छायाही मी पडू देणार नाही. त्याच्यामुळे श्याम पोंक्षे, विनय सगळे स्टेजवर होते पण सिच्युएशनमध्ये ते मला हेल्प पण करू शकत नव्हते. स्वगत त्याचं झालं, पडदा पडला, मला उचलून आत नेण्यात आलं. माझा भाऊ त्यावेळेला प्रयोगाला तिकडे पुण्यात होता. तर मी म्हटलं की नाही आता मी ओके आहे, थोडंसं डोकं दुखतं आहे, मला सॅरडॉनची वगैरे गोळी द्या, मला बरं वाटेल. मग ती गोळी वगैरे घेतली आणि मी पुण्यातच राहिले होते कारण हडपसरला माझं दुसऱ्या एका सिरियलचं शूटिंग होतं. तोपर्यंत सिरियल सुरू झालं होत्या काम करणं. दरम्यानच्या काळात लाईफलाईन पण केली होती बाईंची मी. तर ते झालं. मग मी तिकडे माझ्या मैत्रिणीकडे राहिले पुण्यातच. आणि दादा वगैरे सगळे आले. तो मला नक्की जाऊन म्हणलं हो जा तू मुंबईला, मला एकदम ओके, मला काही प्रॉब्लेम नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी उठले तेव्हा मी ओरडत उठले. मी म्हटलं ज्ञानेश्वरी या माणसाला थांबव, हा का म्हटलं माझ्या डोक्यात मारतो आणि लाईट लाव आधी. म्हणजे अगं सकाळ झाले 7:30 झालेत, मी तुला उठवायलाच आले होते की तुला जायचं आहे शूटिंगला आणि कोणीच माणूस काही मारत नाही. म्हटलं मग मला का असं होतं आहे आणि मला दिसत का नाही आहे. ती म्हणाली डोळ्यावर पाणी मार, जरा दिसायला लागेल तुला. म्हणून सगळ्या आधी प्रयत्न करून बघितले. म्हटलं मला काहीही दिसत नाही आहे आणि हा माणूस सारखा मारतो आहे. त्यामुळे अगं नाही खरंच काही नाही झालं आहे. मग त्यांनी डॉक्टरांना बोलावलं आणि डॉक्टर म्हणाले 72 तास अंडर ऑब्झर्वेशन ठेवलं तरच आम्ही सांगू शकतो. मग मला हॉस्पिटलाइज केलं. 4 दिवस मी अंधही होते. मला 4 दिवस काहीही दिसत नव्हतं. ते मारणं थोडं थांबलं होतं पण उठले की चक्कर यायची, बसले की चक्कर यायची. वास येत नव्हता कशाचा, ऐकायला येत नव्हतं काही खायला दिलं की म्हटलं मला चवच नाही लागत आहे कशाची, काहीच कळत नव्हतं. आणि दिसतच नाही आहे आपल्याला ह्यानेच तंतरले होते. म्हटलं मला दिसत का नाही आहे पण. मग MRI, CT स्कॅन जे काय करायचं होतं ते सगळं केलं
आणि मग 5व्या दिवशी मला थोडं थोडं दिसायला लागलं. तेव्हा असं लक्षात आलं की मला ब्रेन कन्कशन झालं होतं. म्हणजे गॅप जी असते आपल्यामध्ये ती वाढून त्याच्यामध्ये बबल्स येत होते आणि त्या बबल्समुळे मला दिसत नव्हतं. म्हणजे मध्येच दिसायचं, मग मध्येच मला काळोखी यायची, चक्कर यायची सारखी, उठून उभी राहिलं की चक्कर यायची. मग त्याच्यावरती ट्रीटमेंट झाली, तरीसुद्धा ते काही थांबेना. नंतर लक्षात आलं की ब्लड क्लॉट्स होत आहेत. ते इंजेक्शन देऊन वगैरे काही थांबेना. मग सर्जरी करण्यात आली आणि मग ते झाल्यानंतर पुण्याच्या डॉक्टर काझींनी केली आणि मग ते झाल्यानंतर मग हळूहळू दिसायला लागलं. पण राईट विजनला प्रॉब्लेम आला. वास आत्ता थोडा यायला लागला नॅचरोपॅथी करून 6-7 वर्षापूर्वी. काय सांगतेय? पण आता तू पटकन काही इथे आणलंस तर असं पटकन मला वास नाही येत. तो एक थोड्या वेळाने येतो. चव वर्षभराने आली, ऐकायला यायला लागलं. पण ही स्किन आणि हे इतकं हे झालं होतं, नाजूक झालं होतं की पूर्वी माहिती आहे तुला हॉटशॉट कॅमेरा होता. आता मला वाटतं आपल्या मोबाईलचा फ्लॅश असेल तसं असेल, तर तो फोटो जरी कोणी काढला ना तरी लगेच ही बाजू सुजायची माझी. आणि मग मात्र डान्स बंद झाला. मग आपण काय करायचं, मग पूर्णतः मी सिरियल तोपर्यंत आलं होतं मालिकांचं हे, तोपर्यंत मग नाटक, मालिका असं सुरू केलं. हे सुरू झाल्यानंतर असं वाटलं की चला आता व्यवस्थित आहे. खूपशी मी व्यवस्थित होत होते. मग मृत्युंजय नावाची एक सिरियल माझ्याकडे आली. त्याचं फिल्म सिटीमध्ये 8 दिवस शूटिंग झालं छानपैकी. अचानक वारा सुटला, वादळ आलं आणि छोटे छोटे गारा पडल्यासारख्या पडायला लागलं. बरं त्यावेळेला मी 47 किलो वजन होतं माझं, 42 किलो वजन होतं माझं, इतकी बारीक होते मी. त्यावेळी मला भीती वाटली की वारा आणि मी उडून गेले तर, म्हणून तिथे असे खांब होते, प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे खांब आणि घुमट होता लाकडी, त्याला धरून मी उभी राहिले. एका क्षणात काय झालं कुणालाच अजूनही कळत नाही काय झालं ते. अख्खा सेट तो असा पडला. त्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या खांबाबरोबर मी पडले. एक प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा खांब माझ्या पोटावर पडला. माझे पाय त्या भोकात अडकले. त्या 6 पायऱ्यांवर मी अशी उलटी पडले होते. आणि कशीबशी एवढं मला आठवते, मी कशीबशी उठले एका माणसाला मी वरती पण आणलं आणि त्याच्यानंतर मी पुन्हा चक्करून पडले. मग मी उठले ते एकदम गोकुळधामच्या कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये मी होते. मीच त्या डॉक्टरांना विचारलं की मला कुठे काही हेअरलाईन फ्रॅक्चर झालं आहे का, कारण दरम्यानच्या काळात मला खूप ॲक्सिडेंट होऊन गेले होते. इकडे पड तिकडे पड, हातच फ्रॅक्चर हो, असं खूप गोष्टी झाल्या होत्या. तर मग मीच त्यांना विचारलं की असं काही झालं आहे का. त्यामुळे नशिबाने तुम्हाला काही झालेलं नाही, असं तुम्ही जाऊ शकता घरी. माझ्या गाडीवरती पण एक झाड पडलं होतं, त्यामुळे माझ्या ड्रायव्हरनी दरवाजा असा बांधला होता आणि आम्ही गोरेगाववरनं दादरकडे मार्गक्रमण केलं. दरम्यानच्या काळात माझे बाबा हॉस्पिटलमध्ये होते, त्यांना अल्झायमर झालं होतं. बापरे. त्याच्यामुळे ते हिंदूच्यामध्ये ॲडमिट होते. 10व्या मजल्यावर आले आणि माझा ड्रायव्हर, ताई उतरा, घर आलं आपलं, ताई उतरा, ताई आहेत कुठे, ताई 1 ना 2, नुसतीच बसले. तेवढ्यात दादा आला, तो म्हणाला अगं उतर, हलते कुठून, कारण पूर्व उजवी बाजू माझी पॅरालाइज झाली होती या ॲक्सिडेंटमुळे. त्यामुळे पुन्हा एकदा तो पॅच आला, पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायची होती. पण ह्याच्यामध्ये परत 6-7 महिने गेले, वर्ष गेलं असेल कदाचित, मला माहिती नाही, बरं व्हायला. आणि मग ते झाल्यानंतर एक स्टेज अशी आली होती की आता सोडून जाऊया हे सगळं, की नाही आता शक्य होतं आपल्याला, कारण काहीच करू शकत नाही आहे मी, मग जगायचं कशाला, अशी एक स्टेज आली होती. त्यावेळेला परत माझ्या आईने सांगितलं की आता माझ्याच्याने काही होणार नाही आहे तुझं औषधं वगैरे, उठायचं आणि कामाला लागायचं. तर त्यावेळेला इतका राग आला होता की अरे ही माझी जन्मदाती आहे, हिला दिसतंय मला काही करता येत नाही आहे आणि असं कसं मला म्हणू शकते. पण ती का म्हणाली हे मला आज कळतं आहे. जर ती असं म्हणाली नसती तर आज मी ते नसतेच. आणि तिची एक थेरपी होती कदाचित, ती मला शिवाजी मंदिरला घेऊन जायची, मला अशी फिरवून आणायची, काय नाही, रवींद्राला घेऊन जायची, फिरवून आणायची. एक तिला असं वाटायचं की हेच तिला बरं करणार आहे, ही रंगभूमीच तिला बरं करणार आहे, ह्याच्यात जादू आहे. आणि ती मला अशी फिरवून आणायची तिकडनं छानपैकी. आणि मग मला जमीन आसमानसाठी बोलवलं. महेश भटची सिरियल होती.
त्यांनी बोलावलं मला. तर आई म्हणाली हो हो येईल ना ती. म्हणलं मला शक्यच नाही आहे म्हणलं काम बिम करणं, मी कशी दिसायला लागले, माझे केस जात आहेत, मी उभीच नाही राहू शकणार. तर आई म्हणाली त्यांनी तुला बोलवलं आहे ना, आपण जाऊन बघायचं, त्यांना नाही म्हणू दे, तू नको ठरवूस. म्हणून आम्ही गेलो त्यांच्या ऑफिसमध्ये आणि त्यांनी म्हणाले की हो तू करतेस. म्हणलं मला नाही बोलता येणार, माझं पाठांतर नाही होणार, मला कॉन्फिडन्सच नाही आहे. तुम्ही काही हरकत नाही, आपण एका दिवसाला एक सीन करूया. आशिष विद्यार्थीची पहिली सिरियल NSG मधनं आल्यानंतर. आणि गेले सेटवर आणि हातात स्क्रिप्ट घेतली आणि थरथर कापायला लागले, डोळे लाल, डोळ्यातनं पाणी यायला लागलं. म्हणलं माझ्याच्याने होणारच नाही आई, मला वाचताच येत नाही आहे. ती म्हणाली नाही नाही आता आपण इथे आलो आहे, त्यांनी अख्खं एवढं सगळं उभं केलं, तुला करायलाच पाहिजे, असं कसं आपण ऐकतं नाही सांगणार त्यांना. आणि मग तेव्हा केलं आणि मग जी तिथून सुरुवात झाली आणि देवाच्या कृपेने ना कुणाकडे काम मागायला जायला लागलं नाही, एकातून एकातून मिळत गेलं. आणि त्यावेळेला डेली सोप फार नव्हते, त्यावेळेला ते 4-4 सिरियल एका वेळेला करू शकले. त्याच दरम्यान लेकरूदंड झाली नाटक करू शकले. लेकरूदंड झालीमध्ये गाणी होती. तर मी सुधीरला म्हटलं नाही रे गाणं बिणं शक्य नाही आहे मला. त्यामुळे आपण पत्नींकडे जाऊया तर बघूया तर. म्हटलं अरे माझं ऑपरेशन झालेलं आहे, मला एवढं गाता येणार नाही, आवाज बदलला आहे माझा आता. ते पत्कीनं सांगू दे ना काय ते. गेले पत्कींकडे, पत्की आपण प्रयत्न करून बघूया. त्यावेळेला मी 4 गाणी लाईव्ह तिथे म्हटली प्रशांतबरोबर. ती चांगली होती वाईट होती मला माहिती नाही, पण नाटक चाललं. 10 प्रयोग झाल्यानंतर खोकला यायचा, विंगेत जायची, उलटी व्हायची, पुन्हा यायची, उलटी व्हायची, पुन्हा यायची, असेच चालू. म्हणलं मला जबरदस्त काहीतरी झालं आहे प्रशांत, मी करू शकणार नाही प्रयोग. म्हणून मग त्याने मला त्याच्या डॉक्टर पुसायकरांकडे नेलं आणि चेक केलं. ते म्हणाले हिने एक शब्द जरी ती आज बोलली तर परत तिचा आवाज जाईल, कारण आतून मला संपूर्ण फोड आले होते आणि ते फोड जर एकमेकांना भेटले असते तर त्यांनी त्यांची बोलती दाखवून माझी बोलती बंद केली असती. तर म्हणलं मग आता करायचं काय. त्याला म्हणलं तू रिप्लेसमेंट कर मग. पण सुधीर भट आणि प्रशांत दोघांनी रिप्लेसमेंट आवडत नाही. तर म्हणाला आपण करू ना काहीतरी प्रयत्न. म्हणलं काय करणार होता याच्यामध्ये. तर म्हणे आणि पुढचे सगळे कॉन्ट्रॅक्ट शो होते. तर म्हणाला काही नाही आपण चक्क अनाऊन्स करायचं की असा असा प्रॉब्लेम झाला आहे, पण नाटक थांबणार नाही, ती फिरेल, आम्ही तिचे डायलॉग्स घेऊ, आम्ही ती गाणी म्हणू. आणि राणी तुला असं म्हणायचं आहे का की आत्ता आपल्या जे पाहुणे आले ते आवडत नाही आहे. राणी तुम्हाला सांगते गप्प राहा, आवाज करू नका. तिलोत्तमाबाई राणी काय म्हणते तुम्हाला. आणि मग तिलोत्तमा हो का राणीला असं म्हणायचं आहे का. असे 10 प्रयोग केले. म्हणजे सहकलाकार म्हणजे काय खऱ्या अर्थाने त्यांनी मला दाखवून दिलं. त्याच्यामध्ये लीलाधर कांबळी, सुनील तावडे, जयवंत वाडकर असे सगळे जण होते माझ्याबरोबर. आणि ह्या सगळ्यांनी मला खरोखर सहाय्य केलं. खऱ्या अर्थाने सहकलाकार ते झाले, म्हणून मला कॉन्फिडन्स अजून आला आणि त्या 10 प्रयोगानंतर मी काम करायला लागले. पण त्यांनी रिप्लेसमेंट होऊ दिले नाही. मग लेकुरे चालू असताना शांती नावाचा डेली सोप आला. आणि कॉलेजमध्ये असताना बघायचे. भारतातला पहिला हिंदी डेली सोप. त्याच्यामध्ये मी काम करायला लागले आणि मग तिथून सुरूच झालं. मग डेली सोप आपले सुरू झाले, मग काम तसंच सुरू झालं. हे करता करता पुन्हा एकदा एक नाटक आलं आयुष्यात, कुसुम मनोहर लेले हे ते नाटक. कुसुम मनोहर लेलेमध्ये संजय मोने, पुन्हा एकदा गिरीश ओक, मंदा देसाई अशी सगळी नावं होती. तर प्रश्नच नाही, नाटक ते फॅन्टॅस्टिकच नाटक होतं. तर ते जेव्हा वाचलं तेव्हाच संजयने आणि गिरीशने सांगितलं की आम्हाला हा प्रयोग पूर्वी करून बघायचा होता, तर तू आम्हाला संधी देशील का. आम्हाला भाच्या खोटे आणि मनोहर दोघांनाही दोन्ही रोल आवडले आणि आम्हाला ते आलटून पालटून करायचे. त्याच्यावरती विनय म्हणाला जरूर करा, मला काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे एकदा संजय मोने मनोहर असायचा, एकदा गिरीश ओक असायचा. त्यामुळे माझी सुजाता पण त्यांच्याप्रमाणे वेगळी झाली, पूर्णतः वेगळी होत होती. कारण त्याच्या रिॲक्शन्स त्याचे हे सगळं वेगळं असल्यामुळे तसंच माझं पण व्हायचं. आणि कुसुम मनोहर लेलेकडे एक नवीन नाटक आलं, विनयनी डिरेक्ट केलेलं, अशोक समे यांनी लिहिलेलं आणि वेगळं नाटक आहे, छान नाटक आहे.
करत गेले. आणि लिटरली सांगते की एक बॅग ठेवायची, दुसरी बॅग घरनं उचलायची, दौऱ्यावर जायचं. पूर्वी 8-8 दिवसांचे दौरे असायचे. म्हणजे घरी आल्यानंतर आई 8:30 वाजता जेवायला वाढायची. अगं भूकच नाही लागली आहे मला 8:30 वाजता, कारण मला 2 वाजता जेवायची सवय होती ना. प्रयोग संपल्यावर रात्री 2 वाजता जेवायचं. बरं तेव्हा काही वजन वाढतंय असं काही संबंधच नव्हता ना. त्यामुळे 2 वाजता जेवण आणि झोप यायची नाही घरी. दादा म्हणाला व्हायब्रेटर लावतो तुझ्या बेडला म्हणजे झोप येईल. सतत असं सतत गाडीमध्ये आम्ही. तर इतके म्हणजे दौरे झाले आमचे. आणि आमचा 350 प्रयोग होता. तर आदल्या दिवशी तो प्रयोग झाला. त्याच्या आदल्या दिवशी माझी मेहंदी झाली होती. मेहंदी लावली होती, हळकुंड बांधलं होतं. आई म्हणाले अरे काय तू प्रयोग लावलाय? तर म्हणाला म्हातारे तुझ्या मुलीला असं तुझ्या घरातून उचलतो, प्रयोगाला आणतो, प्रयोग जर असं तुला उचलून आणतो, कुठेही नेत नाही तिला, असं विनयने सांगितलं. विनय पुढे कोण काय बोलणार. मला त्यांनी उचललं तिकडनं. मी प्रयोग मेहंदी लावलेल्या हाताने माझं बाळ मला परत द्यावं असं मी करत होते. आणि त्या दिवशी जॅकी श्रॉफ आला होता आमच्या प्रयोगाला. तो म्हणाला ये मेहंदी बिंदी. तर विनय म्हणाला कल उनकी शादी आहे. अरे कल शादी में आप लोग यहाँ क्या कर रहे हैं. दुसऱ्या दिवशी आमचं लग्न झालं. त्याच संध्याकाळी आम्ही नाट्यवाचन केलं छबिलदासला. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो फिरायला. ग्रेट. पण मग कुसुमांवर ललेचे प्रयोग चालूच राहिले. पण त्यावेळेला खूप प्रसंग असे आले, खूप बायका येऊन मला भेटल्या. आणि तेव्हाच एक क्षणभर वाटलं माहिती ना कुठेतरी की आपण हे चांगलं करतोय का वाईट करतोय. म्हणजे समाज प्रबोधन करतोय की उगीच खाजून खपली काढतोय. पण त्याच्यानंतर परिसंवाद व्हायला लागले. आणि गोपीनाथ मुंडे आणि मला वाटतं नीलम गोऱ्हे कदाचित त्यांनी एक मंच काढला होता ह्याच्यावरती. आणि अशा बायकांना त्याच्यातून मदत करायला लागली. मग असं काही मुली भेटल्या. त्या म्हणाला आम्ही दोघी डिवोर्सी आहोत, आम्ही एकत्र राहतो, आमचे आईवडील मागे लागलेत आमच्या लग्नाच्या, पण हे असं बघितल्यावर वाटतं की नको, आम्ही आहोत ते छान आहे, आम्ही स्वतः कमवतोय, स्वतः खातोय, स्वतः मजा करतोय, नकोच माझा लग्न विग्न. म्हणजे दोन्ही होत होत्या या गोष्टींनी. पण त्या नाटकाने पुन्हा एकदा एक आयुष्याला वेगळं गेलं. आणि संजय मोने यांच्यावर माझं लग्न झालं आणि मी सुकन्या कुलकर्णी मोने झाले.